सगळ्यांना कळलं का? हे सगळ्यांना कळलं का? काय लक्षात ठेवा, फक्त एक नोट करू आपण. पॉवर फॅक्टर फाइंड करताना while finding power factor फाय कोणता घ्यायचा? करंट. ठीक आहे. and for all other phi from z is considered. हे नेहमी लक्षात ठेवा. ठीक आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. कळलं इथपर्यंत? ठीक आहे. नेक्स्ट बघा आता. नेक्स्ट एक्झाम्पल. घ्या, क्वेश्चन घ्या. A choke coil has a resistance of 2 ohm and an inductance of 0.035 Henry. A choke coil has a resistance of 2 ohm and an inductance of 0.035 Henry is connected in parallel with a 350 microfarad capacitor. Which is in series with a resistance of 20 ohm. Full stop. When the combination is connected across a 200 volt, 50 hertz supply, calculate त्यामध्ये पहिला घ्या the total current taken आणि दुसरं घ्या power factor of whole circuit. ठीक आहे, म्हणजे काय यामध्ये असं सर्किट आहे थोडक्यात. काय नाही, डायग्राम ड्रॉ करायला असं काही नाही ड्रॉ केलं तरी काय फरक पडत नाही. ठीक आहे, एक रेजिस्टन्स आहे, सॉरी 2 रेजिस्टन्स आहे, एक इंडक्टर, एक कॅपॅसिटर. एल म्हणायचं फक्त एल म्हटलं तरी चालेल. ठीक आहे, आपण काय म्हटलंय, मला फक्त एकच आहे त्यामुळे फक्त L1 सॉरी याला एल आणि याला सी म्हटलं तरी चालेल. ठीक आहे, मायक्रो म्हणजे किती म्हणतो आपण? 350 into 10⁻⁻⁶. ठीक आहे, आता सोल्युशन फाइंड करूया. मग अशा वेळी आपण काय करतो, जेव्हा एल दिला असेल, सी दिला असेल, तर पहिला ओमेगा फाइंड करायचा. ओमेगा काय असतो? 2πf. किती मिळतंय? किती? बरोबर का? सगळे आहात ना बाबांनो? हा गुड, सगळे आहात सगळे. यातनं मग काढतो आपण एक्सेल. एक्सेलचा फॉर्म्युला काय? ओमेगा एल 314.16 into 0.035. किती मिळतंय? 10.9956. म्हणजे एक तर डायरेक्टल्या 11 किंवा 10.996 लिहावं लागेल. फक्त 2 डेसिमल लिहू नका, त्यामुळे आपण ऍड मध्ये 11 लिहितो. ठीक आहे, तसंच एक्सी म्हणजे काय होणार? 1/ओमेगा सी.
ओमेगा आहे 314.16 इंटू सी आहे 350 इंटू 10⁻⁻6. काय मिळतंय सांगा. ओ आता Z1 काय आहे R1 प्लस JXL म्हणजेच 2 प्लस J11 ओहम म्हणजेच अँगल पोलर मध्ये काय मिळेल. ठीक आहे 79.70. Z2 काय आहे R2 मायनस JXC कॅपॅसिटर त्यामुळे मायनस होणार. 20 मायनस J9.09 ओहम. ठीक आहे गुड. दीक्षा बरोबर आहे. ठीक आहे नेक्स्ट अब क्या फाइंड करना है. काय फाइंड करायचं आपल्याला आय पाहिजे. तर पहिला काय फाइंड करूया. पहिला आपण फाइंड करूया झेड. झेड कसं फाइंड करणार. Z1 पॅरलल Z2 म्हणजे Z1 इंटू Z2 ऑन Z1 प्लस Z2. Z1 किती आहे मल्टिप्लिकेशन करायचं आहे वापरा पोलर. ऍडिशन काय मिळतंय. गुड. अँगल बरोबर आहे. पुढचं मिळालं का असंच बघा. हा झाला तुमचा झेड. आपल्याला काय फाइंड करायचं आहे आय. आय काय मिळणार आता V आहे 200
Z11.12 अँगल 50.3 म्हणजेच हा असेल करंट. तरी चालेल. पॉवर फॅक्टर लीडिंग का लॅगिंग? पॉवर फॅक्टर काय मिळेल, लीडिंग का लॅगिंग? लॅगिंग किती? ठीक आहे, बरोबर सांगितलं. कळलं सगळ्यांना? हो, इथपर्यंत कोणाला काही डाऊट आहे का? आतापर्यंत आपण जे काही शिकलो त्यामध्ये कोणाला काही डाऊट आहे का? नाही. कोण कोण नाही म्हणते? दीक्षा, अभय, वैदेही, श्रुतिका. ठीक आहे, अजून? दिग्विजयला पण नाही डाऊट. गुड. श्रेयसला पण नाही. सागर नाही. ठीक आहे, अजून दोन कोणतरी राहिले. श्रुती कुठे आहे? सर ते डायनॅमिक इम्पिडन्सचं एक्झाम्पल घ्या की. बर, शोधूया आपण कुठे आहे आज. मला दिसलं नाही पण. बघा पहिल्यांदा काय डाऊट आहे का. वाला आहे का कुठे एक्झाम्पल? ठीक आहे, बरं असू दे, एवढं तरी सगळ्यांना कळलं ना. डायनॅमिक इम्पिडन्सचं एक्झाम्पल कसं घ्यायचं लक्षात घ्या. आपले जे काही एक्झाम्पल, जे काही क्वेश्चन आहेत, ठीक आहे, पॅरलल रेझोनन्सचे जे काही क्वेश्चन असतील त्यात फक्त एक वाढवा की त्यामध्ये ऑल्सो फाइंड डायनॅमिक इम्पिडन्स. होतंय का? सगळ्या एक्झाम्पल मध्ये नाही, फक्त कोणतं म्हणतोय मी, ज्यामध्ये पॅरलल रेझोनन्स आहे असे आपले जे काही एक्झाम्पल झाले असतील त्यामध्ये फक्त काय करा ऍड की ऑल्सो फाइंड डायनॅमिक इम्पेडन्स. एवढा फक्त एक पार्ट त्यामध्ये ऍड करा. ठीक आहे, आणि डायनॅमिक इम्पेडन्सचा फॉर्म्युला काय? बोला. बरोबर. बर, आपण सीआर आहे काय? बरोबर, एल अपॉन सी आर. ठीक आहे, एल अपॉन सी आर हा लक्षात ठेवा. हा एक
लक्षात ठेवा, मग आपल्याला जमेल. ठीक आहे. त्याच्यावर ट्राय करा आणि जर नाही सुटलं तसं तर मला सांगा, ते आपण सॉल्व्ह करू. कारण यात काय आता सॉल्व्ह करण्यासाठी काही वेगळं काही नाही आहे डायनॅमिक इम्पेडन्स मध्ये. तुम्हाला LCR तुम्हाला डायरेक्ट माहित असतंच, बरोबर. तेव्हा मला काही अवघड वाटत नाही, तुम्हाला अवघड जाईल असं काही मला वाटत नाही. इथपर्यंत सगळं क्लिअर झालं का सगळ्यांना? बरं, सगळेच म्हटले, कोणाला काय डाऊट नाहीये, ठीक नाही. तर या आठवड्यात तुमची कधी एक आपण सरप्राईज टेस्ट ठेवणार आहे. ठीक आहे. गुगल फॉर्म वर टेस्ट असेल, पण त्याला टाइम असेल. ठीक आहे. एकदा स्टार्ट केली तेवढ्या वेळातच तो द्यावा लागेल आणि सगळ्यांना एकाच वेळी तो चालू होणार आहे. तो ठराविक वेळ फक्त चालू ठेवणार, नंतर मी तो डिलीट करणार आहे. ठीक आहे. आता कोणाला काही डाऊट नाहीये, त्यामुळे काय टेस्ट घ्यायला काही हरकत नाही, बरोबर की नाही? बरोबर का नाही?